सोपा मार्ग आहे बघा. मनाचा स्वभाव चंचल आहे, मन स्थिर राहत नाही. ते ज्ञानेश्वरी मध्ये मनाला मरकटाची उपमा दिलेली आहे. मरकट म्हणजे माकड, माकडाची उपमा दिलेली आहे. ते स्थिर राहत नाही, किती बी त्याला दोरी बांधायचं, टाण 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 तिथंच उड्या मारत असतं. ते भूमिका समजून घ्या. तसं मन हे चंचल आहे, मनाला आवरताच येत नाही. मग करावं काय? साक्षीत्वानं त्या मनाकडे पाहावं. माझं बोलणं कळतंय का? कारलं कडू आहे, तिथं कडूपणा घालवतोय तू का? नाही म्हणले, ह्याचा कडूपणा घालवायचाच म्हणून एक महिना त्याला साखरेच्या पाकात ठेवला. कशाला? कारल्याला. हो, आणि प्रसाद म्हणून चिरून वाटला. कडूच, कारल्याचं कडू पण जाणार नाही, उसाचं गोड पण जाणार नाही, चिंचेचं आंबट पण जाणार नाही, मिरचीचं तिखट पण जाणार नाही. तसं मनाचं चंचल पण जात नाही, कारण स्वभावच आहे तो. मग करायचं काय? मग काय करायचं? सुंदर उदाहरण संत कबीराने दिले बघा, किती सोपं आहे हो. संतांनी परमार्थ इतका सोपा करून सांगितला, ज्या मनाच्या अधीन राहून तुम्ही आम्ही पापकर्म करतो, त्या पापकर्मापासून त्या दुःखापासून जर तुम्हा आम्हाला दूर राहायचं असेल तर काय करावं? इतकं सोपं टेक्निक. सुंदर पर्याय सांगितले. मन जाता आहे तो जाने दे, त्याच्या स्वभाव त्याचा चंचल आहे, तर किती पण अटकवणार आहे. लोभांत मन पैशाकडेच जात बघा, विषयांचा प्रभाव झाला की लोभांत मन नको नको त्या गोष्टी करायला लावत. विष्टे सुद्धा कटारा सुद्धा पडलेला रुपया उचलायला लावतो. कोण माहित आहे का? ते लोभांत मन. कळते का माझं बोलणं? घरात जळता जळण आपण धोत्राला 1760 गाठी, फाटल तिथं गाठ, फाटल तिथं गाठ का? लोभांत मन, कामांध मन. मन जर कामांध झालं, त्या मनाचं ऐकून जर हा विचार तिच्या मागणं गेला ना, वाताहत होती हो. कामांधाना भय ना जम, त्याला इष्ट स्टँड कळत नाही, त्याला बस कळत नाही, त्याला बाजार कळत नाही, त्याला रस्ता कळत नाही, त्याला चौक कळत नाही. इतकं ते वाया गेलेलं असतं बघा. भ्रमर गुंतले सुमन कळिके, कळलं का अर्थ? कळत नाही त्याला. हा, मग करावं काय? मनाचा चंचल स्वभाव आहे, बदलता येत नाही ना. मग काय कर? मन जाता है तो जाने दे, मत जाने दे शरीर. शरीराला जाऊन तू नको ना. नाही खिचे कमान तो कहा जाएगा तीर. बाणाची धनुष्याची दूरीच जर उडले तर बाण कुठं जाणार आहे? तसं शरीराने जर जागा सोडले नाही तर पापकर्म घडेल का? जाणार. तुम्ही ध्यानाला बसला तर विषयाकडे मन जात असत, तुम्ही ध्यानाला बसला तर पैशाकडे मन जात, तुम्ही ध्यानाला बसला तर मोहाकडे मन जात असते. मनाला काय जायचं जाऊ द्या, हिंडू द्या, कुठून हिंडू द्या. बरं, तुम्ही या जन्मात संस्कार करायला निघाले, पण त्या मनावर अनंत जन्माचे संस्कार झालेले आहेत. कसं बदलणार आहे? कीर्तन बोर झाले का? नक्की नाही ना. कळतंय का? आणि कसं असतं माहिती का? चोरा पुढं चोराचा अवगुण सांगितलं की चोराला राग जसा येतो, तसं मना पुढं मनाचा अवगुण सांगितलं की मनाला राग येतो. कीर्तन संपले तेच मन म्हणणार आहे, कुठला रबुआ आणला होता ह्यो, कशाला का असलं घेऊन आलेस? हसवावं, बेवड्याच्या कथा सांगाव्या, सासू जावायची गोट सांगावी, सासऱ्याची गोट सांगावी, व्हॉट्सअपची जोक सांगावी, हे काय लावलं? नका बोलू फुटल्या वर्षी. हे कोण सांगत? मन. तुम्ही ऐका, मनाचं नाही बोललं मला तरी चालेल, पण जे आहे ते सत्यने प्रकट समजून घ्या. मग पर्याय काय? बघा, मन बलाढ्य आहे, मन हे आपल्यावर गारूड करत. आणि झालंय उलट, मदाराच्या हातात माकडाच्या दोऱ्या असतात. दोऱ्या कोणाच्या असतात? हातात असतात. मदारीच्या हातात माकडाच्या दोऱ्या असतात, पण अलीकडे उलट झाले. किंबहुना या कलियुगात उलट झाले, माकडाच्या हातात मदाऱ्याच्या दोऱ्या आहेत.
तुम्ही आम्ही मदारी आहोत आणि मन आहे माकड, पण ते माकड जसं सांगेल तसं आम्ही उड्या मारतोय. उलट झालंय. मग काय करावं? मन जर आवरत नसेल तर मग काय करावं? मैत्री करावी मनाबरोबर. काय करावी? सलगी करावी, मैत्री करावी, की जे तुको बऱ्याने केलं तुका म्हणे होय. मनाचे संवाद, मनाबरोबर संवाद करावा. वाद घालूच नाही, भांडण करूच नाही, त्याच्याबरोबर युद्ध खेळूच नाही. समर्थ रामदास स्वामींनी तर विजय मिळवला. विजय 200 श्लोक मनावरती लिहिले. किती श्लोक लिहिले? मना सज्जना भक्ती पंथे. बघा, त्याला अगदी खटाळ पोरग असत, लापाट पोरग असत, त्याला मारलं की ते लईच कोडग होत. मग काय करावं? त्याच्या डोक्यावर नाथ फिरवावा. हे करणं बरं नाही बरं. हा, किती हुशार आहेस यार तू, किती देखणा दिसतोयस, किती अभ्यासात छान आहेस तू, सगळं तुला कॉल येत. हा, हे आगाऊपणा करणं बरं नाही. डोक्यावर नाथ फिरू लागे ताळावी येतो बघा, पण मारलं की ते लईच आगाव होत. तसं मनाचं आहे. मनाला सज्जन पण दिला कुणी? समर्थांनी. मना सज्जना भक्ती पंथेची जावे तरी श्रीहरी पावी. ज्ञानोबरा सुद्धा काय कमी नाही. ज्ञानोबऱ्याने सुद्धा इतकी सुंदर उपमा दिली त्या मनाला आणि गोड उपदेश केला. मनाचं अवगुण कसं दूर केलं बघा. ऋण झुणु रे भ्रमरा सांडी तू अवगुण रे भ्रमरा ऋण झुणु रे भ्रमरा सांडी तू अवगुण रे भ्रमरा ऋण झुणु रे भ्रमरा सांडी तू कमल तलु रे भ्रमरा चरण कमल तलु रे भ्रमरा भोगी तू निष्णु रे भ्रमरा ऋण झुणु रे भ्रमरा सांडी तू अवगुण रे ऋण झुणु रे भ्रमरा सांडी तू अवगुण रे भ्रमरा. माऊलींनी भ्रमराची उपमा दिली. भ्रमरा सांडी तू अवगुण रे भ्रमरा. काय आहे त्याचा अवगुण? त्याचा अवगुण काय आहे? भुंगा काय करतो ना, काय या फुलावर ना त्या फुलावर, त्या फुलावर ना त्या फुलावर, त्या फुलावर ना त्या फुलावर, असा तो भ्रमण करत असतो. ते त्याचा अवगुण आहे. तसं मना तुझा अवगुण काय माहितीये का? या विषयावर त्या विषयावर, कधी कामावर, कधी क्रोधावर, कधी लोभावर, कधी मोहावर, कधी मत्सरावर, कधी द्वेषावर, असे विविध विषयांवर तू उड्या मारत असतोस. हे तुझा अवगुण आहे. जोपर्यंत हे तुझा अवगुण जात नाही तोपर्यंत तुला समाधान मिळणार नाही रे मना. मग तुला काय करायचं आहे? तुला फुलातला मकरंदच खायचा आहे ना. चरण कमल दलु रे भ्रमरा माझ्या पांडुरंगाच्या चरण कमल दलातला पराक्रण खाऊन बघ काय आनंद आहे. चरण कमल दलु रे भ्रमरा भोगी तू निश्चळू रे भ्रमरा. गोड उदाहरण दिले मना. तुला पराक्रणच खायचं आहे तर माझ्या विठोबाच्या चरण कमळ दलातली पराक्रण खा, तरच तुला सुख मिळेल. नको नको मना गुंतु माया जाळी.